अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। अखंड सौभाग्याचं लेणं लाभून जन्मजन्मी हाच पती मिळावा म्हणून सौभाग्यवती महिलांच्या वतीने आज वटसावित्री पौर्णिमेचा सण जामनेर शहरामध्ये मोठ्या श्रद्धेने साजरा करण्यात आला। सुताच्या धाग्यासह प्रदक्षिणा घालत पतीच्या दीर्घायुष्यासाठी विधिवत पूजन या प्रसंगी सौभाग्यवती महिलांकडून श्रद्धेने करण्यात आले। जामनेर नगर परिषदेच्या नगर अध्यक्षा साधना महाजन यांनी देखील जामनेर शहरातील दत्त चैतन्य नगर या ठिकाणी वटवृक्षाचे विधिवत पूजन करून पूजेसाठी आलेल्या महिलांना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या। तसेच वटपौर्णिमेचे औचित्य साधत पर्यावरण जोपासले जावे यासाठी वडाचे झाड भेट देत त्याचे संगोपन करण्याचे आवाहन करून स्तुत्य असा उपक्रम राबवला। सर्वप्रथम वटपौर्णिमेनिमित्त सर्व महिलांना शुभेच्छा। आज वटसावित्री पौर्णिमेनिमित्त सर्व महिला आज वडाच्या झाडाची पूजा करतात आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी। आणि आज मी सर्व महिलांना म्हणजे ज्या इथे येतील त्यांना एक वडाचं झाड देणार आहे आणि ते झाड जगवून महिलांनी पुढच्या वर्षी त्याच वृक्षाची पूजा करावी ही माझी विनंती महिला। सावित्री सावित्री चाव साग पायानो, सावित्री सावित्री चाव साग पायानो, पती माघारी माघारी आला साग पायानो, सावित्री सावित्री चाव साग पायानो। सत्यवान निवडला राजकन्या असुनी का सत्यवान निवडला, सात जन्मा सोबतीला जोडीदार आवडला, सात जन्मा सोबतीला जोडीदार आवडला। आलं संकट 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 भरती साग पायानो, वट सावित्री सावित्री साव साग पायानो। माया भमतीचा धागा त्याच्या
जामनेरमधील गोविंद कॉलनी या ठिकाणी हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्याला येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे व्रत हे करत असतात. या व्रतादरम्यान स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्याची प्राप्ती व्हावी यासाठी वटवृक्षाची पूजा हे करत असतात. आपण या ठिकाणी बघू शकत आहेत की स्त्रिया मनोभावाने वटवृक्षाची पूजा हे करत आहेत. तर आपल्यासोबत या ठिकाणी काही महिला या उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण या संदर्भातील माहितीही जाणून घेणार आहोत. आज वटसावित्री पौर्णिमा आहे आणि त्याच्या निमित्ताने आम्ही व्रत ठेवलेलं आहे. हे व्रत सती सावित्रीने सत्यवानसाठी केलं होतं आणि मी पण माझ्या पती राजांसाठीच हे व्रत ठेवलेलं आहे. त्याचं खूप महत्त्व आहे सगळ्यांच्या सौभाग्यासाठी आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठीच हे व्रत केलं जातं. तिने तिच्या पतीला मरणाच्या दारातून परत आणलेलं आहे आणि म्हणून ह्या व्रताला अतिशय महत्त्व आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि तेव्हापासूनच ह्या व्रताची सुरुवात झालेली आहे. आज वट सावित्री पौर्णिमा. या वट सावित्री पौर्णिमेनिमित्त सगळ्या सवासिनी ज्या आहेत त्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी देवाजवळ प्रार्थना करत असतात आणि या दिवशी त्या संपूर्ण दिवसभर व्रत करतात. त्यासाठीच आम्ही आज इथं वडाची पूजा करण्यासाठी आलेलो आहोत. आज सर्व सुवासिनी वडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वट हा वृक्ष असा आहे की त्या वटवृक्षात ब्रह्मा विष्णू महेश आणि तिघ देवांचा वासही असतो आणि त्यामुळे ते वट हा वृक्ष सर्वात पूजनीय आहे. आज वटपौर्णिमेनिमित्त आम्ही सगळ्या सुवासिनी वटपौर्णिमेनिमित्त पूजा करतो, म्हणजे पतीच्या दीर्घायुष्यासाठी व आरोग्यासाठी प्रार्थना करतो, तशीच पूजा करतो वडाच्या वडाच्या झाडाला पूजा करतो. त्या निमित्ताने सगळ्या महिना एकत्र येतात, सामाजिक कार्य होतं, एकात्मता निर्माण होते. दुधाचा गिल्लास, काचेचा गिल्लास तुपाने घासला, दुधाने धुतला व संतरावांचे नाव घेते. आज चांद सूर्य असला. दोन शिंपले एक मोती, प्रशांतरावांची माझी अखंड रहो प्रीती. आकार उकार त्याचा होतो ओंकार, विकास पाटलांचं नाव घ्यायला आज झाला साक्षात्कार. मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, उल्हासरावांच्या संसारात अखंड सौभाग्य दे मला. महादेवच्या मंदिरात बेल वाहते वाकून, तर राजनरावाचं नाव घेते, तुमचं नाव तुमचा मान राखून. राजा होता
त्याच्याशी सावित्री नावाच्या म्हणजे राणीचं लग्न झालं. त्या दोघांचं लग्न झाल्यानंतर 3 दिवस म्हणजे काही दिवसातच ते त्यांचं म्हणजे असं भविष्यच सांगितलेलं होतं की अल्प आयुष्य आहे, तुझा नवरा अल्प आयुष्य आहे. पण मग ते बाकीचे लोक म्हणायचे की बाबा काय याच्याशी काही लग्न करू नको, तुला राज याची मुलगी आहेस त्याच्यामुळे तुला चांगला वर मिळेल, मग एवढं अल्प आयुष्य का वर स्वीकारते तू. तिने सांगितलं की तिचा हट्ट होता की मी करेल तर लग्न याच्याशीच करेल. मग तिला माहिती असूनसुद्धा त्यांनी तिने तो म्हणजे त्याच्याशी लग्न केलं. आणि लग्न झाल्यानंतर काही दिवसातच म्हणजे अशी वेळ आली की तो बेशुद्ध पडला. मग बेशुद्ध पडल्यामुळे तिने मांडीवर धरलं, त्याला मांडीवर बसवलं, पण तो काही शुद्धीवर आलाच नाही. मग शेवटी यमराज घ्यायला आले त्याला स्वर्गातून, आणि आल्यानंतर त्यांनी ते सांगितलं की बा आता तुझ्या नवऱ्याचा प्राण गेलेला आहे तर आम्ही त्याला घेऊन जातो. पण तिने सांगितलं की मी तुम्हाला घेऊन जाणार घेऊ म्हणजे जाऊ देणार नाही घेऊन असं माझ्या नवऱ्याला, मी त्याची इथेच हे करेल प्रार्थना करून मी त्याचा जीव प्राण त्याला परत मिळवेल अशी मी त्यांची अशी देवाजवळ प्रार्थना करते. पण मग ते ऐकायचे नाही, मग ते ऐकत नव्हते, त्याच्यामुळे मग त्यांनी शेवटी त्याला धरलं आणि न्यायला लागले. तर मग ती त्यांच्या पाठीमागे ते म्हणजे कसं रेड्याचं स्वरूप असतं त्यांचं शेपूट धरून ती पण त्यांच्यासोबत गेली. आणि तिथे गेल्यानंतर ते ऐकतच नव्हती. मग तिथपर्यंत पोहोचल्यानंतर तिला म्हणजे त्या फक्त त्या राजालाच ते घेणार होते स्वर्गात आणि तिला काही घेणार नव्हते. मग ती म्हणाली मी येईल तर यांच्यासोबतच येणार, मी एकटी परत जाणार नाही. पण ते ऐकतच नव्हती. मग तिने हट्टच केला, मी जाईल तर एकटी जाणार नाही, मी घेऊन जाईल तर माझ्या पतिदेवांना घेऊनच घरी जाईल, तशी मी परतणार नाही, मला पण मग इथेच राहू द्या. पण ते म्हणजे तसं आम्हाला करता येणार नाही, कारण ते मृत्यू फक्त याच्यात लिहिलेला आहे, तो विधिलिखित तुझ्या विधिलिखित नाही, तुझं आयुष्य अजून भरपूर आहे. ती म्हणाली मी येईल तर सोबत येईल आणि आयुष्य आम्हाला दोघांनाही म्हणजे बरोबरच द्या त्यांच्या म्हणजे पाठीमागेच मी हे मरण स्वीकारेल, तसे आधी त्यांच्या बरोबर म्हणजे घरी जाणार नाही. मग घरी जाणार नाही म्हटल्यानंतर तिने अटक केल्यामुळे मग त्यांचा नाईलाज झाला. मग शेवटी त्यांनी म्हणजे त्याला तिला म्हणजे त्याचे प्राण परत आणले आणि मग तिच्या घरी खाली पाठवून दिलं. आणि ते जेव्हा झालं तेव्हा त्यावेळेला ते वड्याच्या झाडाखाली तिने ते व्रत केलेलं आहे, म्हणून वड्याच्या झाडाची पूजा करतात. सगळ्या स्त्रिया वटपौर्णिमेची आतुरतेने एक वर्षभर वाट पाहतात, कारण वटपौर्णिमेची पूजा केल्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढेल, बघ त्यासाठी सगळ्या पूजा करतात. पण असं सांगितलेलं आहे, जुन्या लोकही म्हणतात की वडाचं झाड हे भरपूर वर्ष जगतं, त्याच्यामुळे आपल्या नवऱ्याला बाबा त्याची पूजा केल्यामुळे आपल्या नवऱ्याचं आयुष्य हे वाढतंय, त्याच्यामुळे बाया त्याची पूजा करतात. आणि ही रूढी परंपरा वर्षानुवर्ष चालूच राहील. रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास, माणिकराव पाटलांचं नाव घेते तुमच्याकरता खास. महादेवाच्या मंदिरात बेलवाते वाकून पंकज रावाचं नाव घेते, आपलं नाव मान राखून. गौतमाच्या शापानं अहिल्या झाली पाषाण, आणि श्रीरामरावांचे नाव घेते माझे सौभाग्याचे निशान. नमस्कार, आपण आलो आहोत जामनेर तालुक्यातील पळसखेडा बुद्रुक या गावामध्ये. आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभो तसेच दीर्घायुष्य प्राप्त हो यासाठी महिला वटपौर्णिमा हा व्रत करत असतात. पळसखेडा बुद्रुक या गावामध्ये सुद्धा वटपौर्णिमा याचा व्रत हा केलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकत आहात महिला या मनोभावाने या ठिकाणी वटवृक्षाची पूजा ह्या करतात आहेत. आपल्या सध्या महिला उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण या वटपौर्णिमा संदर्भातील माहितीही जाणून घेणार आहोत. वड सावित्री पौर्णिमा हे व्रत स्त्रियांचे असतात, सातव जन्मी याच नवरा मिळाला पाहिजे म्हणून या उपात धरतात. दाईजीच्या झाडाखाला हिरणाचा बसावा आणि प्रमोदजीचं नाव घेते त्यांचा तुमचा आशीर्वाद असावा. वळाच्या झाडा पक्षी नक्षेदार बाबा पाटलांचं नाव घेते चंद्रसुरे साक्षीदार. हे वटपौर्णिमा याकरता असते सदा सुहागणी त्याच हे व्रत करू शकतात. आपल्या पतींना लंबी आयु देण्यासाठी असते, सदा सुखी व सौभाग्यवती राहावी म्हणून. हातात हिरवा चुळा गयात काळा मणी, प्रकाशराव पाटील म्हणजे कुंकवाचे धनी. पुरडे माझे केस नीट माझा वांग बाबा गेले हिंदुस्थानचं पती मिळाले छान. केळी आंबा ठेवला चिरून त्याची काढते साल, भारतच्या जीवाचं कुंकू लावते लाल. पुन्हा भेटू तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.